सासू सुनेच्या स्वयंपाकघरात आज आपण बनवणार आहोत 100 कैरीचं लोणचं। त्यासाठी कैऱ्या पाण्यात टाकायच्या। त्यानंतर झाकून द्यायच्या, तशाच रात्रभर भिजू द्यायच्या। दुसऱ्या दिवशी कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आणि कैरीचे देठ काढून टाकायचे। आता कैरीच्या एकसमान आकाराच्या आडकित्त्याच्या सहाय्याने फोडी करून घ्यायच्या। कैरीच्या फोडी करून झाल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायच्या। आता फोडी पंख्याखाली सुकवायला ठेवायच्या। त्यानंतर आपण लोणचं ठेवण्यासाठी काचेच्या बरणीचा वापर करायचा आहे। हे लोणचं वर्षभर टिकवण्यासाठी गरम तव्यावर हिंग टाकून बरणीला धुनी देऊन घ्यायची। नंतर बरणी पालथी ठेवायची। आम्ही पिरॅमल ग्लास कंपनीच्या बरण्या वापरल्या आहेत। आता आपण लोणच्याचा खार तयार करून घेऊ। लोणचं बनवण्यासाठी 5 किलो तेल घ्यायचे, 1 किलो मोहरीची डाळ, त्याचबरोबर 1 किलो जाडसर दळलेली मिरची, 1 किलो जाड मीठ घ्यायचे। लोणच्याला बहुधा जाड मीठच वापरावे, त्यामुळे लोणच्याला पाणी सुटत नाही। आता आपण लोणचं अधिक स्वादिष्ट बनविण्यासाठी 1 किलो गूळ वापरणार आहोत। 50 ग्रॅम लवंग घ्यायचे, 30 ग्रॅम मिरी टाकायचे, बडीशोप 125 ग्रॅम घ्यायचे, मेथी ही 50 ग्रॅम घ्यायची। मेथी घातल्याने लोणच्याला वर्षभर पाणी सुटत नाही। दालचिनी 100 ग्रॅम घ्यायची, 2 चमचे हिंग पावडर घ्यायची। आपण डबीची हिंग पावडर न वापरता हिंगाचे खडे घेऊन त्याची पावडर केलेली आहे। त्यानंतर 20 ग्रॅम सुंठ घ्यायची आहे, 20 ग्रॅम वेलदोडे घ्यायचे, 3 चमचे हळद घ्यायची। या सर्व वस्तू लोणचं तयार करण्यासाठी लागणार आहेत। आता मोहरीची डाळ थोडी गरम करून घेऊ। डाळ कुरकुरीत होण्यासाठी गरम करायची असते। मंद आचेवर सर्व डाळ गरम करून झाली आहे। त्याचबरोबर लवंग पण गरम करून घेऊ, कारण लवंग जाडसर दळून घ्यायची आहे। अशाच प्रकारे मिरी, मेथी, बडीशोप, दालचिनी या वस्तू थोड्या थोड्या भाजून घ्यायच्या आहेत। या सर्व वस्तू गार होईपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवू। येथे आपण पूर्ण 5 किलो तेल घेणार आहोत। गॅस फुल करून तेल कडकडीत तापवून घ्यायचे। आता मोहरीच्या डाळीत थोडे थोडे पाणी घालून डाळ फेटून घ्यायची, म्हणजेच रगडून घ्यायची। आता तुम्ही म्हणणार, लोणच्यात पाणी घातल्यावर लोणचं खराब नाही का होणार? मी पण माझ्या सासूबाईंना हाच प्रश्न केला होता, तेव्हा मला त्या म्हटल्या नाही होणार लोणचं खराब। ते कसं तर मी पुढे सांगेनच तुम्हाला। डाळ फेटून झाल्यानंतर गूळ चाकूने किंवा किसणीने किसून घ्यायचा। 1 किलो गूळ पूर्ण किसून घ्यायचा। त्यानंतर वेलदोड्याची पावडर तयार करायची, हिंग खडे पण दळून घ्यायचे, दालचिनीची पण पावडर करायची, मिरी जाडसर दळून घ्यायची, त्याचबरोबर लवंग देखील जाडसर दळायची, बडीशोप पण दळून घ्यायची, तसेच मेथीची पण पावडर तयार करायची, सुंठीची पण पावडर तयार करून घ्यायची। चला तर मग करूया लोणच्याचा खार। आधी मी मोहरीच्या डाळीत पाणी घालून फेटून घेतली होती। त्या डाळीत गरम केलेले तेल टाकायचे। गरम तेल डाळीत टाकल्यावर कडकडीत तळले जाते व त्यातले पाणी पूर्णपणे नाहीसे होते। या प्रकारे लोणचं बनवलं तर खराब नाही होत। डाळ आणि तेल व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे। आता त्यात किसलेला गूळ टाकून घ्यायचा आहे।
पुन्हा त्यावरून गरम तेल टाकायचे आणि ते मिश्रण एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर त्यात जाड मीठ टाकायचे. मिठावरून गरम तेल टाकायचे आणि मिश्रण एकत्र करून घ्यायचे. दळलेली बडीशेप, त्यावरून थोडेसे गरम तेल, दळलेली मिरी, पुन्हा थोडंसं गरम तेल, त्यानंतर लवंग, वरून थोडंसं गरम केलेलं तेल, दळलेली मेथी, पुन्हा गरम केलेलं तेल, दालचिनी पावडर, त्यावरून गरम तेल, सुंठ पावडर, त्यावरून गरम तेल, वेलदोडे पावडर, वरून गरम तेल टाकायचे. अशा प्रकारे सर्व वस्तू एक एक टाकल्यानंतर त्यावरून गरम तेल टाकायचे. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे. आता फोडणीच्या भांड्यात थोडंसं तेल घेऊन गरम करायचे. त्याच्यात थोडीशी अख्खी बडीशेप व हिंग पावडर टाकून फोडणी द्यायची. पुन्हा सर्व मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचे. सर्वात शेवटी मिरचीचे तिखट टाकायचे आणि एकजीव करायचे. मिरची पावडर शेवटी टाकायचे, कारण गरम तेलात मिरची पावडर जळून जाते, म्हणून लोणच्याचा कलर काळपट दिसतो आणि लोणचं पण जळकं जळकं लागतं, म्हणून मिरची पावडर शेवटी टाकायची. त्यानंतर हळद टाकूया. त्यात पुन्हा गरम तेल टाकायचे. अशा प्रकारे तयार झाला आपला लोणच्याचा खार. आपल्या कैरीच्या फोडी पण आता सुकलेल्या आहेत. सुकलेल्या कैरीच्या फोडी एका परातीत टाकायच्या. फोडींवर खार टाकून चमच्याने खार व फोडी एकत्र करून घ्यायच्या. तुम्ही हाताने देखील मिक्स करू शकतात.
त्यानंतर बरणीत आधी थोडासा खार टाकायचा आणि थोडंसं तेल टाकायचं. आणि लोणचं बरणीत भरायचं. अशा प्रकारे तयार झालं आपलं 100 कैरीचं लोणचं. दिसताना कैरीच्या फोडी आणि खार वेगवेगळा दिसेल, म्हणजेच एकजीव नाही झालेला असं वाटेल, पण 6 ते 8 दिवसानंतर लोणचं मुरवते आणि चवीला खूप छान लागते. लोणच्याच्या बरणीला कॉटनचा कपडा बांधायचा, जेणेकरून बरणीत हवा खेळती राहील. आणि हो, लोणच्याला कैरी खात्रीचीच पाहिजे, म्हणजे झाडावरून खाली पडलेली कैरी लोणच्याला वापरायची नाही. अशा प्रकारे लोणचं बनवलं तर लोणचं 100% चविष्ट बनेल आणि वर्षभर टिकेल. एकदा नक्की करून बघा आपल्या आवडत्या सासूबाईंसाठी किंवा सुनबाईंसाठी.